महत्त्वाची बातमी, नाशिकमध्ये पोलीस शिपायावरती हल्ला करण्यात आलाय. नाशिकमधल्या ठक्कर बाजार इथे भांडण सोडवायला गेलेल्या शिपायाला टोळक्यानं मारहाण केली आहे, त्यांच्यावर हल्ला केलाय. यात पोलीस शिपाई गंभीर जखमी झाले असून खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. सागर हजारे असं जखमी पोलीस शिपायाचं नाव आहे, त्यांना 8 टाके डोक्यात पडले. हल्ल्यात कर्मचारी गंभीर जखमी झालेला आहे. सरकारवाडा पोलिसांनी आरोपींना अटक केली, मात्र धक्कादायक बाब म्हणजे या हल्लेखोरांमध्ये 4 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. माझे सहकारी किरण ताजणे आपल्या संपर्कात आहेत. किरण, नाशिक पर्यटन नगरी, धार्मिक नगरी असली तरी गुंडांचा हैदोस नाशिकमध्ये वारंवार नाशिककरांना पाहायला मिळतो. अल्पवयीन गुन्हेगारांची संख्या ही देखील पोलिसांची मोठी डोकेदुखी आहे. या घटनेतही 4 लोक अल्पवयीन आहेत, मुलं आहेत ही. काय झालंय नाशिक शहराला, थेट पोलिसांवर हल्ला? खरं आधी इतर वेळेला सर्वसामान्य नागरिकांवर हल्ला होतो हे अनेकदा पाहायला मिळतंय, मात्र भांडण सोडवायला गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला देखील मारहाण झालेली आहे. अक्षरशः त्याला आता सध्याच्या घडीला बोलता देखील येत नाही इतकी गंभीर परिस्थिती आहे. त्याच्या डोक्यात फावड्याचा दांडा मारण्यात आलेला होता, रॉड देखील टाकण्यात आलेला होता, त्याच्यामुळे त्याच्या डोक्याला 8 टाके पडले. हे त्याचे नातेवाईक पोलीस कर्मचाऱ्यांमध्ये देखील आता एक भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. खरं तर ज्या पोलिसांकडे आपण सुरक्षेच्या नजरेनं बघतो ते पोलीसच आता सध्या असुरक्षित असल्याचं एकंदरीतच दिसून येतंय. त्यामुळे आता या घटनेकडे पोलिसांकडून काय करण्यात येते हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर दुसऱ्या बाजूला सरकारवाडा पोलिसांनी देखील 13 जणांना ताब्यात घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये विशेष म्हणजे 4 अल्पवयीन मुलांचा समावेश आहे. गुंड प्रवृत्तीची जी संख्या आहे ती दिवसागणिक वाढत असताना त्याच्यामध्ये अल्पवयीन मुलांचा सहभाग हा मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने ही चिंतेची बाब आहे. अत्यंत धक्कादायक हे सगळे, थेट पोलीस कर्मचाऱ्यावरती नाशिकमध्ये हल्ला झालाय आणि या गुंड टोळक्यांवर नाशिक पोलिसांनी कडक कारवाई केली पाहिजे. शहरातल्या संवेदनशील भागामध्ये अशा पद्धतीनं घोळके करून गुंडगिरी करणं, सर्वसामान्यांना त्रास देणं, अशा अनेक घटना नाशिक शहरामध्ये घडतात, यावर पोलिसांनी वेळीच पायबंद घालायला हवा. धन्यवाद या माहितीकरता किरण.